आता पळया गोयच्या बाकीच्या वाठारांतल्यो काय खबरो। म्हापशेच्या नगराध्यक्ष संदीप फळारीन आपल्या पदाचो राजीनामा दिलो। नगराध्यक्षपद वाटून घेवपाचे सत्ताधारी पक्षाकडल्यान थारिल्ले। संदीपाचो थारिल्लो टर्म सोंपलो। सगळे काउन्सिलर आणि त्याच प्रमाणे सगळे ऑफिसर यांच्यांनी यशस्वीरित्या गेल्या 1.5 वर्षान म्हापशान अनेक प्रोजेक्ट्स जाले। सुरेजची लायन जी आसा अंडरग्राउंड सुरेज सिस्टम ती ऑलमोस्ट कंप्लीट जावपाक पावल्या। हार्डली 5-7% जे काम चालू आसा ते 31 मे पर्यंत कंप्लीट जातले। सुडा मार्फत अनेक प्रोजेक्ट म्हापशान केले गेले गेल्या 1.5 वर्साच्या पिरियडान कंप्लीट जाले। तितून प्रामुख्यान सांगपाचें म्हटल्यार वेजिटेबल मार्केट मोठो प्रकल्प बांदून कंप्लीट जालो आनी आमकां हँडओवर केल्या उपरांत आमी सगळे वेजिटेबल वेंडरांचे ते स्थलांतर केले। फोंडेच्या गोमंतक संत मंडळाच्या कीर्तन विद्यालयान बाल युवा कीर्तन महोत्सव दवरिल्लो। मंडळ स्थापन होऊन 1999 साली गोमंतक संत मंडळाची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की आपल्या भारताची जी संस्कृती आध्यात्मिक संस्कृती आहे या संस्कृतीचा जो वारसा आहे एक आध्यात्मिक बैठक आहे हीच परंपरा आमच्या संत मंडळाच्या वतीने चालायची आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न सुरू केले। खूप कठीण काम आहे कारण आजच्या काळामध्ये कलियुगामध्ये आपल्याला असा प्रभाव खूप दिसतो, आभास खूप होतो, मायेचा प्रभाव सगळीकडे खूप जाणवतो, भक्त वाढले आहेत का असं दिसायला लागतात। पण प्रत्यक्षात जर आज समाजाची जर स्थिती बघितली, गावाची स्थिती बघितली, घराची स्थिती बघितली तर आज आपल्या घरातून कुठेतरी माणुसकी संपत चाललेली आपल्याला दिसते। पणजे संस्कृती भवनात स्कुलाच्या भुरग्यां खातीर चित्रकला प्रदर्शन दवरिल्ले। खंयचेय संस्कृतीत कला महत्वाची। भुरग्यांनी कला सांबाळून दवरची म्हूण आर्टिस्ट सुबोध केरकार मार्गदर्शन करतना उलयलो। So this is an exhibition of 90 children. Almost more than 150 artworks are there. 3 months back we started with this idea about better human being and the society becomes a richer society. Bureau report Prudent. धारबांदोड्या ऑल गोवा अंडर-17 फुटबॉल सर्त बेतोडेचे सातेरी स्पोर्ट्स क्लब जिखले। फायनलीन ताणे सावर्डेच्या सेंट एंथनी बॉयजांक 5-8 3 गोलांनी मारले। ओम शिव स्पोर्ट्स आणि कल्चरल क्लबान सर्त दवरिल्ली। This tournament won by SSC Bethoda.
हे बुलेटिन हांगाच सोंपता. ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीर लायव्ह पळोवपाक मेळटात. नमस्कार.